हा दादा नाव सांगा. राजू ज्ञानेश्वर सोनोने. थोडं जोराने बोला. राजू ज्ञानेश्वर सोनोने, राहणार कुठे राहता? अकोला. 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 बरं, काय त्रास होता तुम्हाला? सर शोल्डरचा त्रास होता, पाठीचा बॅकचा. तर मला सध्या आराम आहे खूप. पर्सेंटेज जर म्हटलं आपण तर पर्सेंटेज सर 90%. 90% बरोबर. हो. बरं, आता तुम्हाला जे पथ्य पाळायला सांगितलेलं ते पथ्य पाळा तुम्ही. हो सर, हो. 10 दिवसानंतर सांगा मला. ठीक आहे सर, ठीक आहे. ओके, थँक्यू.